हॅलो मित्रांनो, आज आपण सायन्स 1 चा ग्रॅव्हिटेशन या चॅप्टरची शॉर्ट रिव्हिजन करणार आहे. तर फर्स्ट पॉइंट आपण बघणार आहे ग्रॅव्हिटेशनल फोर्स. ईच ऑब्जेक्ट विच इज थ्रोन इन अपवर्ड डायरेक्शन इज अट्रॅक्टेड बाय द अर्थ्स ग्रॅव्हिटेशनल फोर्स अँड इट्स डायरेक्शन इज ऑलवेज व्हर्टिकली डाऊनवर्ड. कोणताही ऑब्जेक्ट तुम्ही वरती थ्रो करा तो परत खाली येणार आहे आणि त्याची डायरेक्शन काय असते? व्हर्टिकली डाऊनवर्ड. देन केपलर हा एक सायंटिस्ट होता, तर त्याने काय केलंय की प्लॅनेटची जी मोशन आहे ती ऑब्झर्व केलेली आणि त्याने 3 लॉज दिलेले. केपलर्स फर्स्ट लॉ, मग तुम्हाला सोलर सिस्टीम आठवली पाहिजे. सोलर सिस्टीम मध्ये काय असतो? सन सेंटरला असतो आणि प्लॅनेट त्याच्या भोवती काय करताय? रिव्हॉल्युशन करताय. मग याचं मेन स्टेटमेंट आहे द ऑर्बिट ऑफ द प्लॅनेट इज अन इलिप्स. हे जे ऑर्बिट असते, ऑर्बिट म्हणजे काय? असा पाथवे की त्यामध्ये प्लॅनेट काय करतोय? रिव्हॉल्युशन करतोय. इलिप्टिकल पाथवे असतो तो, एक्झॅक्टली सर्क्युलर नसतो. हा पाथवे कसा असतो? इलिप्टिकल. ऑल प्लॅनेट रिव्हॉल्व अराउंड द सन इन इलिप्टिकल पाथवे. इलिप्टिकल म्हणजे काय? एक असा ओव्हल शेप म्हणतोय आपण, तसा एक शेप. त्या पाथवेमध्ये तो काय करतोय? तो रिव्हॉल्युशन करतोय. द ऑर्बिट ऑफ द प्लॅनेट इज अन इलिप्स विथ द सन ॲट वन ऑफ द फोसाय. म्हणजे प्लॅनेट हे इलिप्टिकल पाथवेमध्ये सर्क्युलर मोशन करताय आणि जो सेंटरला फोसाय म्हणजे काय? ॲट द सेंटर. सेंटरला कोण असतो? सन. आणि त्याच्या भोवती प्लॅनेट काय करताय? रिव्हॉल्युशन. कोणत्या पाथवेमध्ये? इलिप्टिकल. द ऑर्बिट ऑफ द प्लॅनेट इज अन इलिप्स विथ द सन ॲट वन ऑफ द फोसाय. हे फर्स्ट स्टेटमेंट आहे. मग तुम्हाला केपलर फर्स्ट लॉ साठी सोलर सिस्टीम आठवली पाहिजे. सेंटरला सन आहे म्हणजे सन ॲट द फोसाय आणि प्लॅनेट रिव्हॉल्युशन करताय कोणत्या पाथवेमध्ये? इलिप्टिकल. केपलर सेकंड लॉ. केपलर सेकंड लॉ कसा आठवायचा आहे? कारचं जे वायपर आहे ते आठवा. कारचे जे वायपर आहे बघा, क्लीन करतोय. वायपर काय करतोय? ठराविक टाइम इंटरव्हल मध्ये तेवढा एरिया स्वीप करतोय. मग इथे सेम तसंच आहे. ते स्टेटमेंट आहे द लाईन जॉईनिंग द प्लॅनेट अँड द सन स्वीप्स इक्वल एरिया इन इक्वल इंटरव्हल ऑफ टाइम. सन आणि प्लॅनेट यांना जॉईन करणारी एक इमॅजिनरी लाईन आहे. ती काय करते? सपोज आपण एक एक्झाम्पल घेऊ की 5 डेज मध्ये एवढा एरिया कव्हर केलाय, अनदर 5 डेज मध्ये हा एरिया कव्हर केलाय, अनदर 5 डेज मध्ये हा एरिया कव्हर केलाय. एरिया ASB इज इक्वल टू एरिया CSD इज इक्वल टू एरिया ESF. तर हे 3 एरिया इक्वल आहे. हे इक्वल टाइम इंटरव्हल मध्ये मेजर केलेले. आपल्याला काय कळालं की सन आणि प्लॅनेट यांना जॉईन करणारी एक इमॅजिनरी लाईन आहे. ती इक्वल टाइम इंटरव्हल मध्ये इक्वल एरिया काय करते? कव्हर करते. देन केपलर्स थर्ड लॉ. थर्ड लॉ मध्ये असं सांगितलंय द स्क्वेअर ऑफ द टाइम पिरियड ऑफ रिव्हॉल्युशन इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द क्यूब ऑफ द डिस्टन्स, मीन डिस्टन्स बिटवीन द सन अँड प्लॅनेट. सन आणि प्लॅनेट मध्ये समजा R डिस्टन्स असेल आणि याचा 1 राऊंड कंप्लीट करण्यासाठी जो टाइम पिरियड लागतोय तो T असेल, मग T स्क्वेअर इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू R स्क्वेअर, R क्यूब. तर इथे टाइम पिरियडचा स्क्वेअर आहे आणि डिस्टन्सचा काय आहे? जे सन आणि प्लॅनेट मध्ये डिस्टन्स आहे त्याचा क्यूब घ्यायचा आहे. पण T स्क्वेअर इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू R क्यूब. इथे K कॉन्स्टंट घेतलेला आहे. T स्क्वेअर इज इक्वल टू K मल्टिप्लाय बाय R क्यूब. तर इथे R क्यूब मल्टिप्लाइड डिवाइड होतो. T स्क्वेअर डिवाइडेड बाय R क्यूब इज इक्वल टू K विच इज अ कॉन्स्टंट. मग आपल्याला केपलर फर्स्ट लॉ, सेकंड लॉ, थर्ड लॉ इझिली लर्न करता येतील. त्यानंतर एक बेसिक कन्सेप्ट आहे सेंट्रिपेटल फोर्स. समजा प्लॅनेटचं रिव्हॉल्युशन होत आहे किंवा आपण आर्टिफिशियल सॅटेलाइटचं एक्झाम्पल घेऊ शकतो. आर्टिफिशियल सॅटेलाइट और नॅचरल सॅटेलाइट लाईक मून, ते रिव्हॉल्व अराउंड द अर्थ भोवती फिरताय. मग आता यांना मेन अट्रॅक्ट करणारा जो फोर्स आहे तो असतो सेंट्रिपेटल फोर्स. द फोर्स विच ऍक्टिंग टुवर्ड्स द सेंटर. अर्थकडे जो फोर्स ऍक्ट होतोय तर तो असतो सेंट्रिपेटल फोर्स. अँड द फोर्स विच इज ऍक्टिंग अवे फ्रॉम द सेंटर इट इज कॉल्ड सेंट्रिफ्युगल फोर्स. जो सेंटरकडे वर्क करतोय तो सेंट्रिपेटल आणि जो अवे फ्रॉम सेंटर वर्क करतोय तो सेंट्रिफ्युगल फोर्स. ते दोन्ही बॅलन्स फोर्स असतात. आणि मून झालं, सॅटेलाइट झाले, आर्टिफिशियल सॅटेलाइट, त्यांना स्वतःची वेलोसिटी, हा मार्कर आहे, याला स्वतःची वेलोसिटी आहे का? नाहीये. पण हा वरती थ्रो केला की खाली येणार आहे. त्याच्यामुळे मून आणि जे आर्टिफिशियल सॅटेलाइट आहे त्यांना स्वतःची वेलोसिटी म्हणून ते ठराविक ऑर्बिटमध्ये काय करतात? रिव्हॉल्युशन करतात, बट ते खाली येत नाहीये. तर मेन रिझन ते. आणि त्यांना बॅलन्स करणारे 2 फोर्स असतात, सेंट्रिपेटल, सेंट्रिफ्युगल फोर्स. तर 2 फोर्स, अपोजिट फोर्स जर या ऑब्जेक्टवरती ऍक्ट होत आहेत, हा ऑब्जेक्ट तिथेच राहणार आहे, त्याची मुवमेंट होणार नाहीये. तर आता आपल्याला खूप महत्त्वाचा लॉ बघायचा जो एक्झामला 2 मार्क्ससाठी विचारला जातो आणि त्यावरती MCQ पण विचारले जातात. न्यूटन्स युनिव्हर्सल लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन. एव्हरी ऑब्जेक्ट इन द युनिव्हर्स इज ऑब्जेक्ट अट्रॅक्टेड बाय डेफिनाइट फोर्स बाय अनदर ऑब्जेक्ट. हे बघा, युनिव्हर्स मधले कोणते 2 ऑब्जेक्ट घ्या. हा मार्कर आहे, मी अजून एक ऑब्जेक्ट घेतला, समजा डस्टर आहे. तर यामध्ये काय फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे. तर every object in the universe attract another object by a definite force. This force of attraction between two objects is directly proportional to product of mass m1 multiplied by m2 and is inversely proportional to square of distance between them. समजा आपण 2 ऑब्जेक्ट कन्सिडर केले, एकाचं मास m1 आहे, एकाचं काय m2 आहे आणि त्यांच्यामधलं डिस्टन्स d असेल,
तर फोर्स काय येतोय, फोर्स इज प्रपोर्शनल टू m1 m2 अपॉन d स्क्वेअर. त्यानंतर इथे g घेतलाय आपण, g इज ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट, युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट, g ची व्हॅल्यू 6.67 इंटू 10⁻11 न्यूटन मीटर स्क्वेअर पर किलोग्राम. f इज इक्वल टू g m1 m2 अपॉन d स्क्वेअर. तर याला न्यूटन्स युनिव्हर्सल लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन म्हणतात. हा आपण वेगळ्या ठिकाणी यूज करू शकतो. तर जी ची व्हॅल्यू तुम्हाला लक्षात ठेवायची. याचं युनिट न्यूटन मीटर स्क्वेअर पर किलोग्राम, किलोग्राम स्क्वेअर. तर किलोग्राम स्क्वेअर डिवाइड आहे, वरती जाताना तो -2 होतो. हा किलोग्रामचा जो 2 इंडेक्स आहे तो प्लस आहे, तो वरती -2 होतो. तर दोन्ही वेने लर्न करून ठेवा. आणि याची जी व्हॅल्यू आपल्याला एक्झाम्पल जे न्यूमेरिकल सॉल्व्ह करायचे तिथे यूज करायची. g इज इक्वल टू 6.67 इंटू 10⁻11. आता बोर्डला जे 2 वेळेस MCQ आलेले तर ते काय बघा, या साईडला डिस्टन्स लिहिलेलं आहे आणि या साईडला फोर्स. फोर्स आणि डिस्टन्स मध्ये काय रिलेशन आहे, ॲज द डिस्टन्स इन्क्रीजेस बिटवीन टू ऑब्जेक्ट देन द फोर्स ऑफ अट्रॅक्शन डिक्रीजेस. जर 2 ऑब्जेक्ट जवळ आहे तर जे नियर असतील तर फोर्स ग्रेटर आहे. जेवढं डिस्टन्स कमी असेल तेवढा फोर्स ग्रेटर, जेवढं डिस्टन्स वाढतंय तेवढा फोर्स कमी होतोय, कारण हे इनव्हर्सली प्रोपोर्शनल आहे. ॲज डिस्टन्स इन्क्रीजेस फोर्स डिक्रीजेस. समजा आपण उलटं करू, फोर्स ॲज डिस्टन्स डिक्रीज. समजा 2 ऑब्जेक्ट मधलं डिस्टन्स डिक्रीज होत आहे तर फोर्स काय होतं, इन्क्रीज. दे आर इनव्हर्सली प्रोपोर्शनल. मग त्याच वेळेने आपण इथे बघणार आहे, मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे, खूप सिंपल आहे. लेट द डिस्टन्स बिटवीन टू ऑब्जेक्ट इज d अँड द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन दीज ऑब्जेक्ट इज f. आता आपण डिस्टन्स चेंज करू. वेन डिस्टन्स बिकम डबल होतंय म्हणजे वाढतंय, व्हॉट विल बी द फोर्स. तर तुम्हाला सिंपल या 2 चा स्क्वेअर करायचा आहे. 2 चा 4, 4 चा रेसिप्रोकल 1/4. मग ओरिजिनल फोर्सच्या 1/4 टाइम्स हा फोर्स होतोय, म्हणजे f/4. वेन द डिस्टन्स इज ट्रिपल, हे ओरिजिनल डिस्टन्स आहे आणि हे ट्रिपल झालेले आहे. आता ऑब्जेक्ट इथे, वेन द डिस्टन्स इज ट्रिपल, द 3 चा स्क्वेअर करा, 9, 9 चा रेसिप्रोकल 1/9, म्हणजे f/9 हा फोर्स होणार आहे. तर फोर्स कमी होणार आहे, त्याला 9 ने डिवाइड करून तो मेन फोर्स येणार आहे. आता डिस्टन्स आपण डिक्रीज करू. वेन द डिस्टन्स बिकम्स हाफ होतोय म्हणजे 1/2, 1/2 चा स्क्वेअर 1/4, रेसिप्रोकल करा, काय होतं 4. तर हा जो डिस्टन्स हाफ झाला तर फोर्स किती 4 टाइम्स इन्क्रीज होतोय, कारण डिस्टन्स कमी होतोय म्हणजे फोर्स काय होतोय, वाढतोय. तर 4 टाइम्स इन्क्रीज होतोय. वेन डिस्टन्स बिकम 1/3 टाइम्स, तर 1/3 टाइम्स होतंय म्हणजे अजून कमी झालं. तर या केसमध्ये फोर्स काय होतंय, 3 चा स्क्वेअर 9, 9 चा रेसिप्रोकल, सॉरी 1/3 चा स्क्वेअर 1/9, 1/9 चा रेसिप्रोकल 9, तर 9f होतंय. तर तुम्हाला मी शॉर्टकटमध्ये सांगितलंय, डिस्टन्सचा जो हा फॅक्टर आहे 2, 3, हाफ, 1/3, त्याचा स्क्वेअर करायचा आणि नंतर रेसिप्रोकल करायचा आणि त्याला फोर्सने मल्टिप्लाय करून, f ने मल्टिप्लाय करून आपल्याला हा फोर्स मिळणार आहे. याच्यासाठी कोणतेही कॅल्क्युलेशन लिहिण्याची गरज नाही आहे. तुम्हाला काय की डायरेक्ट ही ट्रिक कळाली की डायरेक्ट आपण हे MCQ कसं सॉल्व्ह करू शकतो. आता पुढचा पार्ट आपण बघणार आहे, ग्रॅव्हिटेशनल ॲक्सेलरेशन. व्हेन ऑब्जेक्ट मूव्स or thrown in upward direction, then due to gravitational force it come in downward direction. As its velocity changes, therefore gravitational acceleration get develop in it. तर त्या ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे ग्रॅव्हिटेशनल ॲक्सेलरेशन तयार होत आहे. तर आपल्याला फोर्सचा फॉर्म्युला माहिती आहे, न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशन मध्ये होता. तर फोर्स इज इक्वल टू मास इंटू ग्रॅव्हिटेशनल ॲक्सेलरेशन, इक्वेशन नंबर 1. आता आपण न्यूटन्स युनिव्हर्सल लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन बघितला, त्यावरून आपण असं लिहिणार, f इज इक्वल टू g mm/r स्क्वेअर. कॅपिटल M इज मास ऑफ वन ऑब्जेक्ट अँड स्मॉल m इज द मास ऑफ अनदर ऑब्जेक्ट. त्यांच्यामधलं डिस्टन्स r आहे म्हणून इथे r स्क्वेअर होतो. हा पण फोर्स आहे, हा पण फोर्स आहे, या मॅग्निट्यूड सेम आहे दोघांचं, दोन्ही इक्वल आहे. ॲज LHS इक्वल आहे, RHS इक्वल होतो. देअरफॉर फ्रॉम 1 and 2 RHS लिहायचा आहे. mg इज इक्वल टू g mm/r स्क्वेअर. mm कॅन्सल होतो, g इज इक्वल टू g m/r स्क्वेअर. वेन ऑब्जेक्ट इज ऑन द अर्थ सरफेस, दिस r इज रिप्लेस बाय r. आता बघा हा जो r आहे, r म्हणजे स्पेशली आपण कशासाठी म्हणतोय, r इज इक्वल टू रेडियस प्लस हाईट. जेव्हा ऑब्जेक्ट सरफेस वरती असेल तर आपण एवढंच डिस्टन्सचा विचार करणार आहे, रेडियस ऑफ द अर्थ, बरोबर आहे. तर ऑब्जेक्ट सरफेसच्या वरती नाहीये, सरफेस वरती आहे, म्हणून दिस डिस्टन्स इज इक्वल टू r स्क्वेअर. आपण अर्थच्या सेंटर पासून सरफेस पर्यंतचं डिस्टन्स मेजर करणार आहे म्हणजे रेडियस. r स्क्वेअर इज रिप्लेस बाय दिस कॅपिटल R स्क्वेअर. देअरफॉर this equation becomes g is equal to gm/r square. Capital G universal gravitational constant, capital M mass of the earth, r capital A radius of the earth आणि g is gravitational acceleration. तर पोलर रिजन मध्ये हायेस्ट असतो ग्रॅव्हिटेशनल ॲक्सेलरेशन 9.83 मीटर पर सेकंड स्क्वेअर आणि इक्वेटर रिजन मध्ये 9.78 मीटर पर सेकंड स्क्वेअर. आता एक लक्षात ठेवा, समजा 2 ऑब्जेक्ट आहे, याचं आणि याचं मास डिफरंट आहे. व्हेन 2 ऑब्जेक्ट फ्रॉम द सेम हाईट दे रिलीजेस, देन विच ऑब्जेक्ट टच फर्स्ट द ग्राउंड. तर हा ऑब्जेक्ट पहिले टच करतो की हा ऑब्जेक्ट. तर सिंपल आहे,
मी याच्यापेक्षा पण हेवी ऑब्जेक्ट घेतले तर दोन्ही एकाच वेळेस ग्राउंडला काय करतील, कॉन्टॅक्ट करतील. याचा मेन रिझन आहे मास ऑफ द ऑब्जेक्ट विल नॉट अपीअर इन दिस इक्वेशन. तर दोघांमध्ये सेम ग्रॅव्हिटेशनल ॲक्सिलरेशन प्रोड्यूस होत आहे, दोघांना सेम अर्थ काय करते, पुल करते, सेम ग्रॅव्हिटेशनल फोर्सने पुल करते, सेम ॲक्सिलरेशन प्रोड्यूस होते, म्हणून दोन्ही ऑब्जेक्ट एकाच वेळेस खाली येत आहे. समजा मी वॉटरमेलॉन आणि एक घेतलाय, वॉटरमेलॉन खूप मोठा आणि एक खूप छोटा आहे, तर दोन्ही जर एकाच वेळेस रिलीज करतोय तर सेम एकाच वेळेस सेम टाइममध्ये ते ग्राउंडला कॉन्टॅक्ट करताय. मेन रिझन आहे इन दिस इक्वेशन द मास ऑफ द ऑब्जेक्ट विल नॉट अपीअर. मास ऑफ ऑब्जेक्ट इथेच कॅन्सल झालंय, म्हणून प्रत्येक ऑब्जेक्ट वरती जो ग्रॅव्हिटेशनल पुल असतो अर्थचा तो सेम असतो आणि ग्रॅव्हिटेशनल ॲक्सिलरेशन पण काय असतो, सेम त्यामध्ये प्रिपेअर होत आहे. फक्त फरक हा आहे की यांना इफेक्ट करणारा फॅक्टर कोणता आहे. जसं फ्री फॉल बघतो आपण, फ्री फॉलमध्ये काय होतं आहे, when an object released from a particular height then that object is pulled by the earth due to only gravitational force. समजा ऑब्जेक्ट या हाईटवरून मी रिलीज करतोय त्याच्यावरती एकच पूल आहे, कोणता आहे तो, ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे. बट अजून एक फॅक्टर असतो, आपल्या आजूबाजूला ॲटमॉस्फिअर आहे, मीडियम आहे, तर एअर पण त्याच्यावरती काय करते, इफेक्ट करते. मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगतो. सपोज एक्झाम्पल हा आहे की पेपर आहे, पेपर मी रिलीज करतोय तर ऑब्झर्व करा काय होतंय, पेपर जर रिलीज केला होता तो स्लोली खाली जातोय, बरोबर आहे, तो स्लोली खाली जातोय कारण याला इफेक्ट करणारा कोण, इथे एअर आहे. म्हणजे दोन फॅक्टर इथे, ग्रॅव्हिटेशनल फोर्स तर आहेच पण इथे एअर काय करते, या सरफेसला काय करते, खूप जास्त काय करते, रेजिस्ट करते. मग तो पेपर काय होतो, खूप स्लोली काय होतोय, खाली जातोय. मग आता याचा जर मी बंच केला असा तर हा खूप फास्ट जाणार आहे, सरफेस एरिया डिक्रीज झाला, आता एअरचा काही एवढा इफेक्ट होत नाहीये, हा पटकन खाली जातोय, पेपर एकदम स्लो जातोय. लक्षात ठेवा, आपल्या अर्थवरती आयडियल फ्री फॉल होत नाहीये. आयडियल फ्री फॉल हा व्हॅक्यूम मध्ये असतो. इथली जेव्हा एअर आपण काढून घेऊ तेव्हा त्या ऑब्जेक्टवरती त्याचा इफेक्ट होणार नाहीये. व्हॅक्यूम म्हणजे काय, इथं मीडियम ॲब्सेंट आहे, एअर आपण काढून घेतलेली, रिमूव्ह केलेली. मग फ्री फॉल जो आयडियल असतो किंवा ट्रू फ्री फॉल हा व्हॅक्यूम मध्ये होतोय, बट अर्थवरती हाच फ्री फॉल कन्सिडर केला जातो की त्यावरती एअरचा इफेक्ट होतो आणि मेन ग्रॅव्हिटेशनल फोर्सचा इफेक्ट होतोय. तर आपण फ्री फॉल आणि सायमल्टेनियसली बघितलंय. आता आपण बघणार आहे फॅक्टर्स विच आर अफेक्टिंग द व्हॅल्यू ऑफ जी चेंज अलॉंग द सरफेस ऑफ द अर्थ. मेन आहे की अर्थचा सरफेस पूर्ण स्पेरिकल नाहीये, तर अर्थ कशी असते, इट इज फ्लॅटर नियर द पोल. हा नॉर्थ आणि साऊथ पोल आहे, ती फ्लॅटर असते आणि इक्वेटर रिजन मध्ये बल्जी असते, इट इज बल्जी ॲट इक्वेटर. देअरफॉर द रेडियस ऑफ द अर्थ इज डिफरंट इन इक्वेटर अँड पोलर रिजन. इन रेडियस इन इक्वेटर रिजन इज ग्रेटर दॅन पोलर रिजन. ही ग्रेटर रेडियस आहे आणि ही काय स्मॉलर आहे. तर सिंपल आहे, ग्रॅव्हिटेशनल ॲक्सिलरेशन इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू रेडियस ऑफ द अर्थ. बघा रेडियस इन्क्रीज होते, जी काय होतंय, डिक्रीज होतोय. ॲज रेडियस डिक्रीजेस जी इन्क्रीजेस, म्हणजे उलट होत आहे. तर इथे बघा रेडियस इक्वेटर रिजन मध्ये ग्रेटर आहे, इथे रेडियस ग्रेटर आहे तर इक्वेटर रिजन मध्ये जी स्मॉल असणार आहे. आता पोलर रिजन मध्ये रेडियस स्मॉल आहे तर जी काय होतो, ग्रेटर होतो, कारण इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे. एक क्वांटिटी कमी होते तर दुसरी वाढते. मग इथे काय, ग्रॅव्हिटेशनल ॲक्सिलरेशन व्हॅल्यू ऑफ जी इज पोलर रिजन इज ग्रेटर दॅन द इक्वेटर रिजन. मग ही किती असते, 9.83 आणि इकडे असते 9.78 मीटर पर सेकंड स्क्वेअर. हा फर्स्ट फॅक्टर आहे, चेंज अलॉंग द सरफेस ऑफ द अर्थ. सेकंड आहे चेंज विथ द हाईट. ॲज द हाईट इन्क्रीजेस देन ग्रॅव्हिटेशनल ॲक्सिलरेशन डिक्रीजेस. जशी जशी हाईट इन्क्रीज होत जाते जीची व्हॅल्यू काय होते, डिक्रीज होते. मी तुम्हाला काही एक्झाम्पल सांगतो. हायेस्ट जी काही ग्रॅव्हिटेशनल ॲक्सिलरेशन आहे त्याची व्हॅल्यू अर्थ सरफेसवरती जास्त असते. सरफेस ऑफ द अर्थ म्हणजे 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअर आणि माउंट एव्हरेस्टला तेवढीच आहे ती 9.8. समजा हा सरफेस आहे, सरफेसला 9.8 आहे, माउंट एव्हरेस्टला तेवढीच आहे. मॅनमेड बलून जिथपर्यंत गेलेला आहे, फॉर एक्झाम्पल 36.6 किलोमीटर सरफेसपासून, तर तिथे ती व्हॅल्यू 9.77 होते. देन वेदर सॅटेलाइट जिथे आहे तिथे 8.7 होते आणि जिथे कम्युनिकेशन सॅटेलाइट आहे 35,700 किलोमीटर एवढ्यावरती तर तिथे 0.2225 होते. म्हणजे बघा व्हॅल्यू कशी चेंज होत गेलेली आहे. तर सरफेसवरती ती 9.8 आहे, माउंट एव्हरेस्ट 9.8 आहे, मॅनमेड बलून ती 9.77 आहे, वेदर सॅटेलाइट 8.7 आणि अजून वरती कम्युनिकेशन सॅटेलाइटला ती सर्वात कमी होते. हे आपल्या हे लक्षात आलंय की अर्थ सरफेसवरती ग्रॅव्हिटेशनल ॲक्सिलरेशन हायेस्ट असतं. एमसीक्यूला जर विचारलं ग्रॅव्हिटेशनल ॲक्सिलरेशन मीन्स व्हॅल्यू ऑफ जी इज हायेस्ट ॲट डॅश डॅश, मग आपण काय लिहिणार, ऑन द सरफेसवरती ग्रेटर असते. माउंट एव्हरेस्टला तेवढीच आहे. मॅनमेड बलून ज्या हाईटपर्यंत गेलेला आहे ती 9.77 मीटर पर सेकंड स्क्वेअर. वेदर सॅटेलाइट जिथे तिथे 8.7 मीटर पर सेकंड स्क्वेअर आणि सर्वात कमी
जीची व्हॅल्यू आहे ती कुठे आहे, कम्युनिकेशन सॅटेलाइट, कारण ते खूप वरती असतात. इट इज ॲट 35,700 किलोमीटर फ्रॉम द अर्थ सरफेस, एवढ्या वरती असतात ते. तर आपल्याला एक सिंपल कळालं, ॲज हाईट इन्क्रीजेस व्हॅल्यू ऑफ जी डिक्रीजेस, इनव्हर्सली प्रोपोर्शनल. G is inversely proportional to height of an object. As height of an object increases, value of G decreases. Same लागू होता है थर्ड फॅक्टर, चेंज विथ द डेप्थ. ॲज द डेप्थ इन्क्रीजेस, जसं आपण अर्थ सरफेसच्या मध्ये जातोय, ॲज डेप्थ इन्क्रीजेस देन व्हॅल्यू ऑफ जी डिक्रीजेस. तर बघा काय होत आहे, चेंज विथ द डेप्थ. आपण जसं मध्ये जातोय तसं काय होतंय माहिती का, सिंपल फॅक्टर आहे. जसं मी अर्थ सरफेसच्या मध्ये जाणार आहे तसं काय होतंय, मी काय करणार आहे, मी ज्या पॉईंटला असेल तेवढं तिथपर्यंत स्पियर कन्सिडर करणार आहे आणि तिथपर्यंतची रेडियस कन्सिडर करणार आहे. मी तुम्हाला एक डायग्राम दाखवतो, त्यावरून हे क्लिअर होणार आहे. समजा हा सेंटर आहे, मी तुम्हाला अर्धाच सर्कल दाखवतोय. समजा मी या 3 पॉईंटला आहे, हा अर्थ सरफेस आहे, मी इथून आलेलो आहे ए पॉईंट पासून, नंतर बी पॉईंटला गेलो, सी पॉईंट आणि डी पॉईंट. जसं मी अर्थ सरफेसच्या मध्ये जातोय, ए पॉईंट पासून मी बी पर्यंत गेलो, तर मी बी पर्यंतचा स्पियर कन्सिडर करणार आहे आणि तेवढंच मास कन्सिडर करणार आहे. जर मी अजून मध्ये आलो तर सी पॉईंटला मी असणार आहे, तेवढाच स्पियर मी कन्सिडर करणार आहे आणि तेवढंच मास मी घेणार आहे. म्हणजे जसं मी काय होतोय, मी मध्ये अर्थ सरफेसच्या मध्ये जातोय, डेप्थ इन्क्रीज होते, तसं काय होत आहे, कॉन्सिक्युटिव्हली सायमल्टेनियसली मास अँड रेडियस बोथ फॅक्टर डिक्रीज होत आहे. ॲज वी गो इनसाइड द अर्थ देन द सायमल्टेनियसली रेडियस अँड मास डिक्रीजेस. म्हणजे मास तर फिक्स आहे, पण आपण ज्या पॉईंटला आहे तिथपर्यंतच स्पियर कन्सिडर करायचा आहे, म्हणून मास आणि रेडियस काय होते, डिक्रीज होत जाते. या दोघांचा कंबायनिंग इफेक्ट आहे का, डायरेक्ट सेंटरला पोहोचल्यानंतर ग्रॅव्हिटेशनल ॲक्सेलरेशन डायरेक्ट काय होतं, झिरो होतंय. म्हणजे आपण तिथे फ्लोट करणार आहे, म्हणजे आपल्यावरती ग्रॅव्हिटीचा तिथे इफेक्ट होणार नाहीये. तर तुम्हाला या दोन्ही गोष्टी समजल्या असतील. तर 3 फॅक्टर महत्त्वाचे. हा क्वेश्चन खूप महत्त्वाचा आहे, हा क्वेश्चन विचारला जातो एक्झामला 3 मार्क्ससाठी. राईट किंवा एक्सप्लेन द फॅक्टर विच अफेक्टिंग द व्हॅल्यू ऑफ जी. देन व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन मास अँड द वेट. द मास तुम्हाला माहिती काय, द क्वांटिटी ऑफ मॅटर प्रेझेंट इन पर्टिक्युलर सबस्टन्स इज कॉल्ड एज अ मास. समजा मार्कर आहे, यामध्ये किती मॅटर प्रेझेंट आहे, क्वांटिटी ऑफ मॅटर किती, त्यावरती डिपेंड आहे त्याचं मास. तर मास ही स्केलर क्वांटिटी, त्याला डायरेक्शन नसते. देन वेट इज इक्वल टू फोर्स विच इज इक्वल टू मास इंटू ॲक्सेलरेशन. आता सिंपल आहे, हा ऑब्जेक्ट मी हँग केलेला आहे, दोरीने बांधलेला आहे आणि हँग केलेला आहे, तर याच्यावरती ग्रॅव्हिटेशनल पूल आहे, बरोबर आहे, आणि याचा पर्टिक्युलर मास आहे. तर हा जो पूल आहे कसा फाइंड करता, द वेट और ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज इक्वल टू मास इंटू ग्रॅव्हिटेशनल ॲक्सेलरेशन, एफ इज इक्वल टू mg. ही वेक्टर क्वांटिटी, कारण वेट म्हणजे फोर्स असतो, फोर्स ग्रॅव्हिटेशनल फोर्स काय ऍक्ट होत होतो ऑब्जेक्टवरती, तर ही वेक्टर क्वांटिटी, कारण फोर्सला डायरेक्शन असते, म्हणजे आपण थ्रो कोणत्या डायरेक्शन मध्ये करतोय तो. देन युनिट, मासचा एसआय युनिट आहे किलोग्रॅम आणि सीजीएस ग्रॅम आहे. वेटचा एसआय युनिट आहे, वेट म्हणजे फोर्स आहे, फोर्सचा एसआय युनिट न्यूटन आहे आणि सीजीएस मध्ये काय होतो, तो डाईन होतो. आता फ्री फॉलचं मिनिंग पण आपल्याला कळालेलं आहे. त्यानंतर आपण ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जी बघणार आहे. तर पोटेन्शियल एनर्जी काय असते, mgh, m मल्टिप्लाय बाय g मल्टिप्लाय बाय h. h म्हणजे हाईट आहे, g म्हणजे ग्रॅव्हिटेशनल ॲक्सेलरेशन, m इज मास ऑफ ऑब्जेक्ट. आता ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जी काय असते, नॉर्मल पोटेन्शियल एनर्जी काय, द एनर्जी विच इज स्टोर्ड इन अन ऑब्जेक्ट इज कॉल्ड ॲज अ पोटेन्शियल एनर्जी. ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला आहे -gmm अपॉन r प्लस एच. आर प्लस एच काय असतं, समजा अर्थच्या सरफेस पर्यंत ही रेडियस आहे, वरती ऑब्जेक्ट असेल तर ही एवढी हाईट ऍड होते, मग आर प्लस एच असं म्हटलेलं आहे, कारण ऑब्जेक्ट सरफेसच्या वरती आहे, रेडियस आर आणि प्लस एच त्याची हाईट सरफेस पासून. मग ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जी -gmm अपॉन r प्लस एच. कॅपिटल M मास ऑफ द अर्थ आणि स्मॉल m इज अ मास ऑफ दॅट ऑब्जेक्ट. हे अर्थचा मास आहे आणि ऑब्जेक्टचा मास आहे. देन एस्केप वेलोसिटी. एस्केप वेलोसिटी काय असते, सपोज हा मार्कर आहे, मार्कर, या मार्करला मी इनिशियल एवढी वेलोसिटी प्रोव्हाइड करतोय की तो अर्थचं जे ग्रॅव्हिटेशनल फील्ड आहे ते सोडून डायरेक्ट दुसऱ्या ठिकाणी स्पेसमध्ये जातोय आणि तो कधीच परत येणार नाहीये. मग द इनिशियल वेलोसिटी विच इज प्रोव्हाइडेड टू ऑब्जेक्ट सो दॅट it can escape from the earth's gravitational field and never come back on the surface. तर याला मी एवढी वेलोसिटी दिली की तो डायरेक्ट वरती गेलेला आहे आणि वरती गेल्यानंतर तो डायरेक्ट अर्थचं ग्रॅव्हिटेशनल फील्ड सोडून दुसरीकडे जातोय आणि स्पेसमध्ये कुठेतरी भटकतोय, तो परत सरफेसवरती येणार नाहीये, त्याला म्हणतात एस्केप वेलोसिटी. तर आता फर्स्ट चॅप्टरमध्ये पण हा फॉर्म्युला आलेला आहे आणि लास्ट चॅप्टरमध्ये पण हा फॉर्म्युला येणार आहे. तर याचे लास्ट चॅप्टरमध्ये जास्त एक्झाम्पल दिलेले आहे. एस्केप वेलोसिटी इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ 2gm अपॉन r.
जी इज ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट, व्हॅल्यू माहिती आहे आपल्याला. मास ऑफ द अर्थ 6 × 10⁻24 किलोग्रॅम अँड आर इज द रेडियस ऑफ द अर्थ. याने आपण एस्केप वेलोसिटी फाइंड करू शकतो की एखाद्या ऑब्जेक्टला समजा मार्सवरती जायचं आहे, मंगळ ग्रहावरती जायचं आहे, जे समजा मार्सचं जे काही मिशन होतं, मार्स मिशन, तर तिथे तेच केलं होतं, त्याला एस्केप वेलोसिटी प्रोव्हाइड केली होती, त्याशिवाय तो मार्सवरती जाणार नाही आहे, कारण तो अर्थचं ग्रॅव्हिटेशनल फील्ड सोडून तिकडे गेलेला आहे. देन आता लास्टला असा एक टेबल दिलेला आहे, तुम्हाला हा बघून ठेवायचा आहे, कारण हा ॲक्टिव्हिटी क्वेश्चनमध्ये विचारला जाऊ शकतो. कायनेटिक एनर्जी, पोटेन्शियल एनर्जी आणि दोघांचे ॲडिशन काय होते, टोटल एनर्जी ऑन द सरफेस ऑफ द अर्थ. तर कायनेटिक एनर्जी काय असते, कायनेटिक एनर्जी इज रिलेटेड टू मोशन. एखादा ऑब्जेक्ट मोशनमध्ये, त्यामध्ये काय असते, कायनेटिक एनर्जी. त्याचा फॉर्म्युला आहे ½ mv². तर आता बघा, समजा ऑब्जेक्ट अर्थला सोडून कुठेतरी लांब गेलेला आहे, इन्फायनाईट डिस्टन्स, आपण सांगू नाही शकत, आपली सोलर सिस्टीम सोडून दुसरीकडे गेला. ॲट इन्फायनाईट डिस्टन्स दॅट वेलोसिटी बिकम 0. कारण स्पेसमध्ये फक्त काय होतं माहिती का, तो ऑब्जेक्ट पुढे पुढे कुठेतरी जाणार राहणार आहे, कारण तो फ्लोट करतोय. पाण्यामध्ये एखादी वस्तू फ्लोट करते, बरोबर आहे, तर तसंच तो फ्लोट करणार आहे, त्याची वेलोसिटी पूर्ण 0 होणार आहे. तर वेलोसिटी 0 होणार म्हणजे हा जो पूर्ण फॉर्म्युला आहे हा काय होणार आहे, 0 होणार आहे. देन पोटेन्शियल एनर्जी अर्थ सरफेसवरती -gmm/r². आर म्हणजे काय, रेडियस असते, म्हणजे सरफेसवरती तो ऑब्जेक्ट आर घेणार आपण, थोडा वरती तर r+h घेणार, आणि जर खूप लांब गेला तो सोलर सिस्टीम सोडून कुठेतरी स्पेसमध्ये भटकतोय, तर इन्फायनाईट डिस्टन्स घेणार आणि डिवायडेड बाय इन्फायनाईट आहे, म्हणजे तो काय होतोय, 0 होतोय. टोटल आन्सर काय होतंय, 0 होतं. इन्फायनाईट म्हणजे खूप लांब डिस्टन्स आहे, आपण सांगू शकत नाहीये. टोटल एनर्जी इज इक्वल टू कायनेटिक एनर्जी प्लस पोटेन्शियल एनर्जी, ½ mv², इथे प्लस मायनस मायनस होणार आहे, ½ mv² - gmm/r², आणि ke + pe इथे काय येणार आहे, टोटल एनर्जी 0 + 0 काय येतो, 0 येतो. मग ही एक ॲक्टिव्हिटी सारखा टेबल आहे, तुम्हाला या 3 व्हॅल्यू लक्षात ठेवायच्या आहे. तर ऑलमोस्ट सगळा पार्ट मी यामध्ये कव्हर केलेला आहे, तुम्हाला सगळ्या कन्सेप्ट समजल्या असतील. तर एक फक्त आता हे जे मतलब जे एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन दिलेले, ग्रीन बॉक्स आहे, त्यानंतर पिंक बॉक्स आहे, यामध्ये फक्त 1-2 गोष्टी सांगायच्या राहिलेल्या आहे. जसं बघा, आपल्या इथे वेन स्टोन इज थ्रोन इन वॉटरमध्ये स्टोन थ्रो केला तर काय होतं, वेव्स प्रोड्यूस होत आहे. सेम तसंच आहे, मी असं म्हटलं की एक कापड घेतलेलं आहे, फॅब्रिक, मी त्याला फॅब्रिक म्हणणार आहे, त्या कापडावरती समजा मी काहीतरी थ्रो केलेलं आहे, तर तो सेंटरला जाणार आहे, बरोबर आहे. सेम तसंच आहे, स्पेस टाईमचं एक फॅब्रिक आहे आणि त्यावरती ग्रॅव्हिटेशनल वेव्स काय होत आहे, प्रोड्यूस होत आहे. तर स्पेस टाईमच्या या फॅब्रिकवरती हे आईन्स्टाईननी सांगितलं होतं की एक असं आहे की त्यावरती ग्रॅव्हिटेशनल वेव्स प्रोड्यूस होत आहे. ग्रॅव्हिटेशनल वेव्स ह्या ट्रू आहे, हे लास्ट इयरला प्रूव्ह झालेलं आहे. आणि या लिगो या इन्स्ट्रुमेंटने मेजर करता येतात. लिगो, LIGO, कॅपिटल LIGO, L फॉर लेझर, I फॉर इंटरफेरोमेट्रिक, G फॉर ग्रॅव्हिटेशनल वेव्स आणि O फॉर ऑब्झर्वेटरी. तर लेझर, इंटरफेरोमेट्रिक, ग्रॅव्हिटेशनल वेव्स, ऑब्झर्वेटरी, हा फुल फॉर्म लक्षात ठेवा, एक्झामला विचारला जाऊ शकतो. आणि एक गोष्ट आहे की आपल्या इथे बघा, समुद्रामध्ये ओशियन जो असतो तिथे हाय टाईड आणि लो टाईड क्रिएट होतो. याचा इफेक्ट कोणामुळे, तर मूनचा जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे तो त्या वॉटरला पुल करतोय अर्थ सरफेसवरती. आपल्या इथे जो काही वॉटर आहे, ओशियन आहे, तर तो मूनच्या ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे पुल होतोय, म्हणून आपल्या इथे हाय टाईड आणि लो टाईड क्रिएट होत आहे. विचारू शकता, द टाईड्स आर क्रिएटेड ड्यू टू डॅश डॅश मून्स ग्रॅव्हिटेशनल फोर्सेस. हा टॉपिक तुम्हाला समजला असेल, हा रीड करा, तुम्हाला जे काही डाऊट्स येत आहे ते शेअर करा आणि याचं बेसिक लक्षात ठेवा, बेसिक कन्सेप्ट तुम्हाला माहिती आहे, हा टॉपिक पूर्ण समजेल. ओके.